गाडगेनगर पोलिसांनी अटल दोन दुचाकी चोरांना वाहनासह ताब्यात घेतलं आहे. फारुक उर्फ गोलू शाहिद खान वय वर्ष 21 राहणार अन्सारवाडी, दुसरा मोहम्मद अशफाक उर्फ बबलू मोहम्मद अफसर वय वर्ष 32 राहणार जनता कॉलनी, या दोघांना अटक केली आहे. त्यांच्या जवळील चोरलेल्या 6 दुचाकी पोलिसांनी जप्त केल्या आहेत. अशफाक हा ऑटो चालक आहे. तो शहरात रस्त्यावर उभ्या असलेल्या दुचाकींवर पाळत ठेवत होता व त्याची माहिती त्याचा साथीदार आरोपी फारुक खानला देत होता. दोघही दुचाकी चोरून त्यावरील नंबर प्लेट बदलून खेड्यात विकत होते. आरोपीने एका दुचाकीचा रंगही बदलवला होता. आरोपींनी गाडगेनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतून 3 दुचाकी, राजापेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीतून 1 स्प्लेंडर, वाशिम येथील 1 व 1 दुचाकी बाबत अद्याप तपास सुरू आहे. दोन्ही आरोपींवर कारवाई करून पोलीस पुढील तपास करत आहेत. आणखी ही दुचाकी आरोपींनी चोरल्या आहेत का हे त्यांच्याकडून काढून घेण्यात येत आहे. शहरातील सीसीटीव्ही कॅमेरा समोरच वाहन पार्किंग करावे, पे अँड पार्किंग व्यवस्था असलेल्या ठिकाणीच पार्किंग करावं, पीडीएमसी रुग्णालयाच्या मागे वाहन पार्क करू नये असं आवाहन पोलीस उपायुक्त यशवंत सोळंके यांनी केलं आहे. ही कारवाई गाडगेनगर पोलीस ठाण्याचे निरीक्षक मनीष ठाकरे यांच्या मार्गदर्शनात पोलीस कॉन्स्टेबल विशाल वाकपांजर, शिखर गेडाम, सतीश देशमुख, उमेश भोपते यांनी केली. आरोपीकडील MH 27 TC 182 क्रमांकाची हिरो होंडा, अंदाजे किंमत 40,000 रुपये, दुसरी MH 27 Z 902 क्रमांकाची पल्सर जिची किंमत 20,000, MH 37 95-55 क्रमांकाची स्कूटी पेप जिची किंमत अंदाजे 15,000, विना क्रमांकाची यामाहा दुचाकी जिची किंमत 20,000, असा एकूण 1,60,000 दुचाकी पोलिसांनी जप्त केल्या आहेत.